आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। हिंदू नववर्षाची सुरुवात आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी येथील एका चिमुकलीच्या आगमनानं आनंद द्विगुणित झाला। महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा 108च्या पथकानं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे रुग्णवाहिकेतच एका महिलेची सुखरूप प्रसूती झाली। सकाळी 8:22 108 नियंत्रण कक्षाला वांगणी येथून एका गर्भवती महिलेसाठी आपत्कालीन कॉल प्राप्त झाला। यावेळी वेंगुर्ला येथील रुग्णवाहिका नुकतीच गोवा बांबोळी येथील ड्युटीवरून परतली होती। वेळ न घालवता रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळाकडे रवाना झाली। अवघ्या 8 मिनिटात म्हणजेच 8:30 वाजता रुग्णापाशी पोहोचली। रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर होती आणि प्रसूती काळ तीव्र असल्यानं महिलेला रुग्णालयात हलवणं शक्य नव्हतं। अशा वेळी वेंगुर्ला येथील EMSO डॉक्टर ज्ञानेश्वर पांचाळ आणि रुग्णवाहिका चालक साई सिद्धेश मेसरी यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून जागीच प्रसूती करण्याचा निर्णय घेतला। डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आणि चालकाच्या मदतीने ही प्रसूती यशस्वी पार पडली। मातेनं एका गोंडस कन्या रत्नाला जन्म दिला असून बाळाचे वजन 2.4 किलो आहे। प्रसूतीनंतर माता आणि बालकाला पुढील उपचारांसाठी वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं। दरम्यान वेळेवर मदत मिळाल्यामुळे माझी पत्नी आणि बाळ सुरक्षित आहे। 108 मधील डॉक्टर आणि चालकाचं आम्ही मनापासून आभार मानतो, अशा भावना रुग्णाच्या नातेवाईकांनी व्यक्त केल्या। जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकेमध्ये प्रसूती होण्याची ही 447वी घटना ठरली आहे। सण उत्सवाच्या दिवशी तत्परतेने सेवा बजावणाऱ्या या देवदूतांचं संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत आहे। गुढीपाडव्याच्या दिवशी घरात लक्ष्मी आल्याच्या भावनेनं वांगणी गावात आनंदाचं वातावरण आहे। माझी ANC रोशनी रोहित गोवेकर तिच्या पोटात दुखल्यामुळे आम्ही 108 गाडीला कॉल केला। केल्यामुळे गाडी वेळेत उपस्थित राहिल्यामुळे माझ्या ANC डॉक्टर व पायलटमुळे माझ्या ANCची डिलिव्हरी गाडीत सुखरूपपणे झाली।